नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या महिन्यात साधारण महाराष्ट्रात ज्या काही वाईट बिभत्सित किंवा क्रूर अशा घटना घडल्यात, स्त्रियांवर किंवा मुलींवर बलात्कार किंवा स्त्रियांवर अत्याचार पूर्वीपासूनच होत आहेत. त्यात नवीन काय नाही. आपण महाभारतातसुद्धा द्रौपदीसारख्या साध्वीची एका वस्त्रण करण्याचा प्रयत्न झाला. पण अलीकडे जे काय होते ते पशुलासुद्धा लाजवणार आहे. एक गेल्या महिन्यात पुण्यातली घटना, दिल्लीत जी 5-6 वर्षापूर्वी निर्भया प्रकरण घडलं, त्याने अख्खा देश ढवळून निघाला. त्याचीच साधारण पुनरावृत्ती ही पुण्यात घडली. तेव्हासुद्धा जनमानस सगळं ढवळून निघालं. त्यानंतर पुन्हा एक साकीनाक्याला घटना घडली, अशी एक क्रूर वाईट. ते कमी की काय, म्हणजे आपण रोजची वृत्तपत्रे वाचली किंवा दूरदर्शन कुठलाही चॅनल लावला तर स्त्रियांवर अत्याचार किंवा बलात्काराच्या बातम्या ह्या वृत्तपत्रात पानोपानी असतात आणि चॅनलसुद्धा रोज सांगितल्या जातात, सगळ्या चॅनलला. महाराष्ट्रात किंवा देशात का असा कुठलाही भाग नाही की जिथे असे प्रकार घडत नाही आहेत. हे प्रकार नवीन नाहीत, पण आता त्यात इतकी क्रूरता आणि अमानवीपणा वाढला आहे की खरोखरच मेंदू माणसाचा, विचार करणाऱ्या माणसाचा मेंदू सुन्न होणार. ह्याचं कारण अनेक असतील कारणं, ते तज्ज्ञ कारणं सांगू शकतात. पण सर्वसामान्य माणसांनी जर विचार केला तर जे कायद्याची भय पाहिजे, भीती पाहिजे, कायद्याची जरब पाहिजे, ती आज अजिबात राहिलेली आहे. ह्याचं कारण असं आहे, जेव्हा कधी कायदे बनवले तेव्हाची माणसं आणि आताची माणसं यात जमीन असण्याचा फरक झाला आहे. काळापुढे कोणती गोष्ट टिकत नाही, काळानुसार सगळी गोष्ट बदलत असतात. तसेच कायदेसुद्धा तेवढीच क्रूरता आणली पाहिजे. काय होतं की एकतर बलात्काराच्या ह्या घटना असतात, ते पुरावे बरेचसे आरोपी निर्दोष सुटतात. अर्धे गुन्हे कोर्टात जातच नाहीत, ते दाबलेच जातात आणि गेला एखादा तर ते सबळ पुरावे निर्दोष सुटतात. त्यातही कोणाला शिक्षा झाली तर एका स्त्रीचं जीवन उद्ध्वस्त होतं त्यात, किंवा एखाद्या कुटुंबाचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं. काही मुलं आत्महत्या करतात, पण त्या गुन्हेगाराला काही वर्ष शिक्षा होते. कधी फाशी क्वचित झाली तर, आपल्याकडे जल्लाद नाही आहेत, फाशी झाली तर ते तसेच पडून राहतात फाशीचे गुन्हेगार. दुसरी गोष्ट, कधी जन्मठेप झाली तर ते काही वर्षांनी सुटतात, किंवा मामूली शिक्षा झाली तर अशा काही आपण घटना वाचल्या असतात वृत्तपत्रामध्ये की बलात्काराची शिक्षा भोगून सुटलेला गुन्हेगार तोच गुन्हा परत करतो 15 दिवसात, महिन्यात. तुम्ही वाचले असाल, मी वाचलेलं आहे. म्हणजेच होतं काय की एखादी मुलगी किंवा एखादं कुटुंब उद्ध्वस्त तो माणूस करतो आणि आपले कायदे तो सुधारण्याची वाट बघतो आणि परत दुसरं कुटुंब किंवा दुसरी स्त्री उद्ध्वस्त करायला त्याला आपण प्रोत्साहन देतो, आपण त्याला संधी देतो. हे असे तकलादू कायदे बदलले पाहिजेत. जर जल्लाद मिळत नसतील तर असे जलद न्यायालयात ह्या घटना असतील बलात्काराच्या वगैरे, त्या चालवून जल्लाद नसतील तर त्यांना शूट केलं पाहिजे, गोळ्या घातल्या पाहिजेत, पण त्याला ठार मारलं पाहिजे. ते तसे गुन्हेगार समाजाच्या, आपल्या कुटुंबाच्या काही उपयोगाचे नाही, त्यांना मारलं पाहिजे. बरं, लहान लहान मुलीवरसुद्धा बलात्कार होतात आणि त्यांना शिक्षा होतच नाही. हा एक विचार झाला. दुसरा विचार असा आहे की जे पुण्यातली घटना घडली, जे काय 9-10 आरोपींनी त्या मुलीवर बलात्कार केले, 2-3 दिवस ठेवून तिला आणि तिला तिच्या प्रियकरावर पाठवलं. तिने प्रियकराला सांगितलंसुद्धा नाही. तिच्या बापाने तक्रार केली, बेपत्ता झाली म्हणून, आणि तेव्हा ते सगळं उघडकीला आलं. ती रात्री प्रियकराला भेटायला आली होती, मग तो आलाच नाही म्हणून दुसऱ्या माणसाबरोबर गेली. दुसरी घटना डोंबिवलीची,
तिलासुद्धा तिच्या प्रियकराने 15 वर्षाची मुलगी प्रियकराने फसवलं आणि तिचं व्हिडिओ चित्रण करून नंतर त्याने त्या मुलीचा धंदा केला असं आपण वाचलं. मला वाटतं 33 की 35 आरोपींना पकडले. म्हणजे आरोपी तर ते गुन्हेगार आहेतच, त्यांना शिक्षाही ठार मारल्याशिवाय शिक्षाच असता कामा नये. पण मुलीसुद्धा काय करतात, आता ती मुलगी 9-10 महिने घरच्यांना सांगितलंच नाही, भीती दाखवली होती, असं केलं होतं तसं केलं होतं, नंतर सांगितलंच. म्हणजे मुलीसुद्धा तितक्याच गुन्हेगार आहेत. जेवढे मुलं आहेत तशा मुलीसुद्धा आहेत आणि त्या मुलींचे पालकसुद्धा तितकेच गुन्हेगार आहेत. आपले संस्कार हे कमी पडत आहेत, त्यामुळे पालकसुद्धा तसेच गुन्हेगार आहेत. खरोखरच मन व्यथित करणाऱ्या सगळ्या घटना घडत आहेत की विचार थांबतो, काय करावं कळत नाही. काही वर्षापूर्वी एक जयवंत दळवी, माझे आवडते नाटककार, ज्यांनी सूर्यास्तसारखं नाटक लिहिलं, किंवा पुरुष, नाना पाटेकरने अजरामर केलं नाटक, रेमा लागू, त्यात जयवंत दळवीने हाच प्रश्न घेतला आहे बलात्काराचा. अतिशय सुंदर नाटक आहे. नाना आणि रेमा अतिशय सुंदर कामं करायची आणि त्यात ही जे सांगितलं आहे मी कवितेत, तीच शिक्षा सांगितली आणि तीच योग्य आहे. जर कायद्याने त्या बलात्कारांना आपण ठार करू शकत नसू तर ते पुन्हा बलात्कार करणार नाहीत अशी त्यांना शिक्षा दिली गेली पाहिजे. तशी तरी कायद्यात दुरुस्ती केली पाहिजे. ते सुधारणार नाहीत आणि हे असं वरच्यावर होत राहणार आणि कित्येक स्त्रियांच्या, मुलींचे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत. तर ती होऊ नयेत त्यासाठी काय इलाज आहे, तर हाच एक इलाज आहे, हाच एक उपाय आहे. ही आपण मराठी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे मिटवा बलात्काराची खूण. मिटवा बलात्काराचे खूण. वकवकलेल्या नजरा झेलत स्त्रिया मुली आज जगताहेत. वकवकलेल्या नजरा झेलत स्त्रिया मुली आज जगताहेत. नारी शक्ती पूजणाऱ्या देशात रोज कळ्या कुस्करल्या जात आहेत. आत्ता एक 8-10 दिवसापूर्वी आपल्याकडे स्त्रीशक्ती जागर झाला, नवरात्री, दसरा झाला. त्याच्या आधीच 10-15 दिवस सगळे मी जे आता कथन केले ते सगळे प्रकार घडलेले आहेत आणि आता ते बंद झालं असंही नाही, पुन्हा होणार नाहीत असंही नाही, कारण कायद्याची भीती राहिली नाही आहे. वकवकलेल्या नजरा झेलत स्त्रिया मुली आज जगताहेत. वकवकलेल्या नजरा झेलत स्त्रिया मुली आज जगताहेत. नारी शक्तीचे पूजणाऱ्या देशात रोज कळ्या कुस्करल्या जात आहेत. अपमानित द्रौपदीचा सूड गदाधराने घेतला होता महाभारतात. अपमानित द्रौपदीचा सूड गदाधराने घेतला होता. गल्ली गल्लीतील द्रौपदी ही सुरक्षित राहिली नाही आता. गल्ली गल्लीतील द्रौपदी ही सुरक्षित नाही राहिली आता. नारीपोटी मिळे जन्म, नारी साथ करी आजन्म. बघा ना, नारीपोटी मिळे जन्म, नारी साथ करी आजन्म. स्त्रीमुळेच जीवना येई अर्थ, स्त्रीशिवाय जन्म जाई व्यर्थ. वासनांध वकवकलेल्यांची खूण मिटवली पाहिजे. वासनांध वकवकलेल्यांची खूण मिटवली पाहिजे. हरेक बलात्काराचे लिंग छाटलेच पाहिजे. छाटलेच पाहिजे, म्हणजे बलात्कारच थांबतील. धन्यवाद मित्रांनो. या कवितेतील भाषा कोणाला कडक वाटण्याची शक्यता आहे, त्याला नाईलाज आहे. काही गोष्टी सुईने कधी टाके घालावं लागतात, तर कधी दावण वापरावं लागतं. कुठलं काम ब्लेडने तर कुठलं सुऱ्याने करावं लागतं, तसं आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ती नक्की कळवा कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळाला पाठवा, शेअर करा मित्रमंडळाशी. आणि जर कोणी सबस्क्राईब चॅनल केला नसेल किंवा कोणी नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. यापूर्वीच्याही कविता ऐका. आणि आता आपण परत भेटूया एक मराठी छानशी कविता घेऊन 26 तारखेला. धन्यवाद.